रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कोणतेही वाटण न बनवता अगदी कमीत कमी वेळामध्ये चविष्ट आणि झणझणीत असा चिकन मसाला बनवणार आहोत। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेले आहे। हे चिकन आपण 1-2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आता सुरुवातीला आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया। त्यासाठी त्याच्यामध्ये टाकून घेऊयात अर्धी वाटी दही। या दह्याचे वजनी प्रमाण 150 ग्रॅम आहे। त्यानंतर टाकूयात 2 चमचे आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा मीठ, अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊयात। 2 हिरव्या मिरच्या इथे आपण कापून घेतलेल्या आहेत त्याही टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर टाकूयात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 7 ते 8 पुदिन्याची पाने। आता हे सर्व साहित्य आपण या चिकन मध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर आता आपण या चिकनवरती झाकण ठेवून हे चिकन 1-2 तास फ्रीज मध्ये मॅरिनेट करून घेऊयात। तुमच्याकडे जर वेळ नसेल तर एक अर्धा तास मॅरिनेट करून घेतले तरीही चालेल। त्यानंतर आपण कढईमध्ये 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे। तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये टाकून घेऊयात अर्धा चमचा जिरे। त्यानंतर इथे आपण काही खडे मसाले घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये 2 तमालपत्र, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 2 लवंग, 3 काळी मिरी, 2 हिरवी वेलची आणि 1 चक्रफूल घेतलेले आहे। आता हे सर्व मसाले आपण या तेलामध्ये एखादा मिनिटभर परतून घेऊया। त्यानंतर इथे आपण 3 मीडियम साईजचे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत। आता या कांद्याला आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत लो टू मीडियम फ्लेम वरती परतून घेऊया। तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा व्यवस्थित परतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन टाकून घेऊया। आपण चिकन मॅरिनेट करताना त्याच्यामध्ये दही वापरलेले आहे, त्यामुळे सुरुवातीला चिकन टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय करून 1-2 ते 3 मिनिट हे चिकन चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। एक 2 ते 3 मिनिट आपण चिकन व्यवस्थित परतून घेतलेले आहे। आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हे चिकन चांगले व्यवस्थित शिजवून घेऊया। तुम्हाला जर चिकन मध्ये जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक अर्धा ते 1 ग्लास कोमट पाणी सुद्धा ऍड करू शकता। तर एक 15 ते 20 मिनिटांनंतर आपण चिकनवरचे झाकण काढून घेऊया। चिकन शिजत असताना मी मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा ते व्यवस्थित हलवून घेतले होते। तर तुम्ही पाहू शकता चिकन व्यवस्थित शिजलेले आहे। अतिशय सोप्या पद्धतीने कोणतेही वाटण न बनवता अगदी कमी वेळामध्ये आपण हे चिकन बनवलेले आहे। तुम्ही सुद्धा या पद्धतीने चिकन नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपल्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।